माझं नाव आहे विया आणि आज मी बनवणार आहे माझा फेवरेट ब्रेकफास्ट. तो आहे मूग डाळचा डोसा. चला बनवूया. पहिले आपण आयटम्स बघू. हे मूग डाळ आहे, त्याला रात्रीभर भिजवून सकाळी धुतले आहे नीट. हे हळद आहे, ब्लॅक पेपर पावडर, फ्लॅक्सीड पावडर, धनिया पावडर, मिरची पेस्ट आणि बेसन. चला बनवूया. आणि हे पण अद्रक लसूणचं पेस्ट. जर तुमच्याकडं हे बेसन आणि फ्लॅक्सीड नसणार तरी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर स्टार्ट करू. पहिले हे सगळं मूग डाळ ह्याच्यात टाकायची आणि ग्राइंड करून घ्यायचं. 1 चम्मच मीठ. आता पाणी टाकायचं. असं खूप फाईन पेस्ट झाल्यानंतर ह्याला तव्यावर डोसासारखं शेकायचं आणि मग झालं. ह्याला नीट स्प्रेड करायचं. आणि थोडा वेळ शेकायला द्यायचं. वाव. आता आपण चटणी बनवूया. लसणाला जास्त बारीक नाही करायचं. आता लसूण टाकायचं. आता याच्यात हळद, मीठ, चटणी, लाल चटणी, मीठ, लाल चटणी आणि मीठ टाकायचं. आता मी खाते. वाव, इट्स टेस्टी. ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली की नाही मला सांगा. आणि लाईक शेअर करून करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.